फ्रेंड्स, वेलकम टू अवर चैनल। फ्रेंड्स, आज अपन पाहणार आहोत महिलांसाठीचे कायदे, मीन्स महिलांसाठी कोणते कोणते कायदे आहेत, महिलांच्या कल्याणासाठी कायदे आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती अपन या व्हिडिओ मध्ये अपन पाहणार आहोत। फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। तर चला पाहूया आपण महिलांच्या कल्याणासाठीचे कायदे। आता मुलांवर हक्क केव्हा असतो? तर एखाद्या स्त्रीचा घटस्फोट झाल्यास तिच्या 5 वर्षापर्यंतच्या मुलांना ती स्वतःजवळ ठेवू शकते, मात्र 5 वर्षाहून अधिक वयाच्या मुलांच्या बाबतीत कोर्टाचा निर्णयच बांधील असेल। आता हुंडा प्रतिबंधक कायदा, हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये काय तरतूद आहे ते पाहूया आपण। 1961 या कायद्यान्वये हुंडा मागणे आणि हुंडा देणे हा गुन्हा आहे। हा कायदा अधिक प्रभावी होण्यासाठी भारतीय दंड संहितेमध्ये 304 ख, मीन्स इंडियन पिनल कोडमध्ये 304 ख आणि 498 क ही नवीन कलमे अंतर्भूत आहेत, मीन्स हे सेक्शन इन्क्लूड केलेले आहेत IPC मध्ये। आता महिला संरक्षण कायदा यामध्ये काय प्रोविजन आहे ते पाहूया आपण। कौटुंबिक छळ, मीन्स महिला संरक्षण प्रतिबंधक कायदा स्त्रीला कौटुंबिक, सामाजिक, आर्थिक व शारीरिक संरक्षण देतो। हा कायदा फक्त पुरुषांविरुद्धच लागू होतो, यात अंतरिम आदेश देणे, नुकसान भरपाई देणे, संरक्षण अधिकाऱ्याची नियुक्ती करणे, भागीदारीच्या घरात राहण्याचा अधिकार, कायदेशीर व वैद्यकीय मदत देण्याची तरतूदही या कायद्यामध्ये आहे। आता बालविवाह प्रतिबंधक कायदा यामध्ये काय प्रोविजन आहे ते आपण पाहूया। बालविवाहाची प्रथा बंद करण्यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिनियम, मीन्स शारदा ऍक्ट, 1987 मध्ये सुधारणा झाल्या आहेत। आता लग्नाच्या वेळी मुलीचे वय किमान 18 आणि मुलाचे वय 21 वर्षाहून कमी असल्यास शिक्षेची तरतूद आहे। हा कायदा सर्व जाती धर्माच्या लोकांना सारखाच लागू आहे। आता अश्लीलता विरोधी कायदा, या कायद्यात काय तरतुदी आहेत ते आपण पाहूया। भारतीय दंड संहितेच्या कलम 292 ते 294 मध्ये महिलांशी अश्लील वर्तन करणाऱ्यांना शिक्षा देण्याची तरतूद आहे। आता त्याचप्रमाणे जाहिराती, पुस्तकं, चित्र आदी माध्यमातून महिलांची विटंबना करणाऱ्या चित्र किंवा लेखनातून अश्लीलता सादर करणाऱ्यांविरोधी कायदा 1987 नुसार वॉरंट शिवाय अटक करण्याचा अधिकारही आहे। आता छेडछाड करणे म्हणजेच गुन्हा, स्त्रीची अब्रू लुटणे, हात धरणे, तिच्या वस्त्रांना हात घालणे, अशा प्रकारे विनयभंग करणाऱ्यांना भारतीय दंड संहिता 354, मीन्स IPC इंडियन पिनल कोड सेक्शन 354 खाली शिक्षेची तरतूद आहे। तसेच छेडछाड केल्याबद्दल भारतीय दंड संहिता कलम 509, मीन्स IPC सेक्शन 509 अंतर्गत पोलिसात तक्रार दाखल करता येते। आता समान वेतन कायदा आहे, म्हणजेच समान वेतन कायद्यामध्ये काय तरतूद आहे, समान वेतन कायदा म्हणजे कोणता? तर समान वेतन कायद्यानुसार एकाच कामासाठी स्त्री व पुरुष दोघांनाही समान वेतन मिळाले पाहिजे, याला समान वेतन कायदा म्हणतात। आता विशिष्ट कार्यक्षेत्रातील नोकऱ्या सोडता अन्य ठिकाणी स्त्रियांना रात्रपाळीला कामाला बोलावता येत नाही। आता लैंगिक गुन्हे, लैंगिक गुन्ह्यासंबंधात भारतीय दंड संहिता कलम 375 व 373 अनुसार कडक शिक्षा देण्यात येतात।
लैंगिक प्रकरणाची सुनावणी कोर्टाच्या बंद खोलीत होते. मीन्स आयपीसी इंडियन पिनल कोड सेक्शन 375 व 373 यानुसार शिक्षा होते. आता जिल्हा महिला सहायता समिती म्हणजेच काय? तर जिल्हा महिला सहायता समिती म्हणजे महिलांचे शोषण व छळ होऊ नये म्हणून हायकोर्टाच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा महिला सहायता समिती स्थापन झाली आहे. आता होणारे शोषण किंवा छळ याबद्दलची तक्रार या समितीकडे महिला लेखी स्वरूपात देऊ शकते. तसेच न्याय मिळण्यासाठी कायदेशीर सल्लागार व स्वयंसेवी संस्थांची व्यवस्था समितीतर्फे केली जाते. आता प्रसूती सुविधा कायदा. प्रसूती सुविधा कायद्याबद्दल काय तरतुदी आहेत, त्या कायद्यामध्ये काय काय प्रोविजन आहेत ते आपण पाहूया. प्रसूती सुविधा कायद्यामध्ये नोकरी पेशातील स्त्रियांसाठी बाळंतपणाची आणि नवजात बाळाची देखभाल करण्यासाठी रजेची तरतूद असून म्हणजे सुटीची तरतूद असून त्या काळात स्त्रीला विशिष्ट दिवसाची भर पगारी रजा मिळते. मात्र कायद्यानुसार ती रजा व इतर फायदे फक्त दोन बाळंतपणासाठी असतात. आता गर्भपात झाल्यावरही स्त्रीला भर पगारी रजा मिळण्याची म्हणजेच भर पगारी सुटी मिळण्याची तरतूद कायद्यात आहे. लैंगिक छळाविरुद्ध मार्गदर्शक तत्वे. आता लैंगिक छळाविरुद्ध मार्गदर्शक तत्वे कोणती कोणती आहेत? तर नोकरीच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ थांबवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने मार्गदर्शक तत्वे लागू केली आहेत. खासगी सार्वजनिक तसेच अन्य संस्थांमध्ये सुद्धा ती लागू आहेत. लैंगिक चाळे आणि तक्रारी थांबवण्याची जबाबदारी संबंधित संस्थांवर तसेच कर्मचाऱ्यांवर आहे. तसेच तक्रारींच्या झटपट निवारणासाठी प्रत्येक विभागात महिला अध्यक्षांसह अर्ध्यापेक्षा अधिक महिला असणारी समिती स्थापन करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आता महिलांच्या अटकेसंबंधी काय नियम आहे हे पाहूया आपण. तर महिलांच्या अटकेसंबंधी महिलांना फक्त महिला पोलीस सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी अटक करू शकतात. सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी म्हणजेच दिवसामध्ये, सूर्योदयानंतर रात्रीत सुद्धा करू शकत नाही किंवा सूर्यास्तापूर्वी सुद्धा महिलेला अटक करू शकत नाही. म्हणजेच कुटुंबाच्या सदस्याच्या उपस्थितीत व योग्य कारण असेल तरच स्त्रीला पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलावता येते. तर स्त्रीला अटक केल्यास तिला फक्त महिला कक्षामध्येच ठेवता येते. तर हे होते महिलाच्या अटकेसंबंधीचे अधिकार. आता विशेष विवाह अधिनियम मीन्स स्पेशल मॅरेज ऍक्ट. विशेष विवाह अधिनियम 1954 तरतुदीनुसार मानसिक दृष्ट्या सक्षम आणि 18 वर्ष पूर्ण झालेली स्त्री प्रेम विवाह किंवा आंतरजातीय विवाह स्वतःच्या इच्छेनुसार करू शकते. या विवाहाची नोंदणी करणे आवश्यक असून पुरुषाचे वय 21 वर्षापेक्षा अधिक असावे. आता महिला आयोग. महिला आयोगचे कार्य काय आहे ते आपण पाहूया. महिलांना संवैधानिक व न्यायिक सुरक्षा आणि अधिकार देण्यासाठी 31 जानेवारी 1992 रोजी महिला आयोगाची स्थापना झाली. प्रत्येक राज्यातही महिला आयोग स्थापन झाला आहे. आता महिला कोणतीही तक्रार थेट महिला आयोगाकडे करू शकतात. आयोगाला सिव्हिल कोर्टाप्रमाणेच चौकशी आणि तपासाचे अधिकार आहेत. हा आयोग वेळोवेळी सरकारला महिला कल्याणाच्या योजनाही सादर करतो. आता कौटुंबिक न्यायालय कायदा. दाम्पत्य व कौटुंबिक कलहाची प्रकरणे एकाच ठिकाणी सोडवण्यासाठी कौटुंबिक अधिनियम लागू करण्यात आला आहे.
कुटुंब न्यायालय नसल्यास तिथल्या जिल्हा कोर्टांना कुटुंब न्यायालयाचा दर्जा देण्यात आला आहे, मीन्स फॅमिली कोर्टचा दर्जा देण्यात आलेला आहे। आता हिंदू उत्तराधिकार, हिंदू उत्तराधिकार मध्ये काय काय प्रोव्हिजन आहेत ते आपण इथे पाहूया। आता 1956 मध्ये निर्माण झालेल्या हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार महिलांना संपत्तीमध्ये व्यापक अधिकार देण्यात आले असून स्त्री धनाचा उपभोग घेण्याचा आणि ते धन खर्च करण्याचा अनिर्बंध अधिकार स्त्रीला मिळाला आहे। मीन्स हिंदू स्त्रीला एकत्र कुटुंबाच्या संपत्तीत सुद्धा वाटणी मागता येते आणि स्त्रीधन मिळावे म्हणून स्त्री कोर्टात खटला दाखल करू शकते। स्त्रीला मुलाप्रमाणेच वडिलोपार्जित संपत्तीमध्येही समान हक्क दिला गेलाय। आता हिंदू विवाह कायदा यामध्ये काय प्रोव्हिजन आहे, हिंदू विवाह कायद्यानुसार काय काय तरतुदी आहेत? तर भारतीय दंड संहिता कलम 125 अनुसार स्त्रीला पोटगीची मागणी करण्याचा हक्क आहे, मीन्स CRPC सेक्शन 125 नुसार पोटगी मागण्याचा, मेंटेनन्स मागण्याचा हक्क आहे। आता हिंदू विवाह कायदा 1955 कलम 25 नुसार अर्ज दाखल केल्यानंतर कोर्ट पोटगीची रक्कम देण्याचे आदेश देते। आता पती पत्नीच्या वादामध्ये निकाल लागेपर्यंतच्या मधल्या काळात सुद्धा पत्नीच्या उदरनिर्वाहासाठी अंतरिम पोटगी रक्कम देण्याची तरतूद कायद्यात आहे। गर्भलिंग चाचणी या कायद्यात काय काय तरतुदी आहेत ते आपण पाहूया। स्त्री भ्रूण हत्या रोखणे व गर्भाचे लिंग जाणून घेण्याच्या तंत्राचा दुरुपयोग करणे यावर अंकुश ठेवण्यासाठी प्रसूतीपूर्व निदान आणि तंत्रज्ञान विनिमय व दुरुपयोग निवारण अधिनियम 1994 आहे। थँक्यू फ्रेंड्स।